जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे या तिसऱ्या अध्यायामध्ये, ज्याचं नाव आहे कर्मयोग. मग आपण या कर्मयोगामध्येच आहोत. पहिले 6 अध्याय आपल्याला कर्मातून मुक्ती दाखवत आहेत. कर्मयोग, मग अर्जुनाला पडलेले प्रश्न सुरू होत आहेत. कालही अर्जुनाला प्रश्न पडले दुसऱ्या अध्यायात. मग भगवंतांचा ज्ञानाचा खजिना भगवंतांनी उघडलेला आहे आणि भगवंत ज्ञान देत आहेत अर्जुनाला. दृष्टिकोन भगवंत अर्जुनाचा कशा प्रकारे अर्जुनाला सांगतायत की तू असं नाही असा विचार कर, आणि कशा प्रकारे प्रत्येक कारणाचं निरसन केलेलं आहे अर्जुनाच्या. तर त्याच्या पुढे जाण्यासाठी आपण पहिल्यांदा श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत, आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा प्रणाम करून तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करते. मग थोडंसं दुसऱ्या अध्यायावरती, जसं आपण प्रत्येक वेळी म्हणतोय की पहिल्या अध्यायापासून थोडंसं एक किंचित 5 मिनिटं उजळणी, खूप वेळ घेणार नाही. 3:35 झालेत. आज अध्याय बरोबर वेळेवर संपेल. आणि बरेचसे मधले अध्याय हे खूप छोटे म्हणायला नाहीयेत, पण प्रयत्न आहे की त्याचं सार त्याप्रमाणे तुमच्यापर्यंत आलंय. दुसरा आणि 18वा अध्याय हा निश्चितच मोठा आहे. श्लोकच 72 आहेत, त्याच्यामध्ये 76 श्लोक. तर याप्रमाणे श्लोक आहेत. आणि या सगळ्यामुळे थोडेसे काही ते अध्याय कठीण आहेत. कठीण म्हणण्यापेक्षा सॉरी, मोठे आहे. एक मिनिट. ठीक आहे. तर जसं मी म्हटलं, 18वा अध्याय गीतेचं सार आहे. सगळे 78 श्लोक आहेत, पण त्या सगळ्यामध्ये गीतेचं सगळ्या अध्यायांचं सार आलेलं आहे. मग पुन्हा बोलण्यासाठी दुसरा अध्याय, मग ज्याच्यामध्ये आपण पहिल्या अध्यायात बघितलं की अर्जुन विषाद झालेला आहे आणि अर्जुनाने धनुष्य खाली ठेवून दिलेलं आहे. की मग अर्जुन भगवंतांना सांगतायत की
कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेता यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. कारण मी गोंधळून गेलेलो आहे. मला नक्की काय ते कळत नाही, की मी आता काय करायला हवंय. मी युद्ध करायला हवंय का न करायला हवंय? कारण मी माझ्याच भावंडांची युद्ध कसं करायचं आहे? या सगळ्या गोष्टीमुळे असमंजस झालेला, गोंधळलेला अर्जुनाने फायनली सरेंडर केले आणि अर्जुन हा भगवंतांना शरण गेलेला आहे, भगवंतांना गुरु मानलेला आहे अर्जुनाने. आणि अप्रोच बघा, जसं मी म्हटलं भगवद्गीता ज्ञान तर भरपूर देतीये आणि हा ज्ञान तर सगळं आजमावायचंय, आज आपल्याला आत्मसात करायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यातनं अनेक इतरही गोष्टी, जसं मी म्हटलं की एक एक अप्रोच, अर्जुनाचं गुरूंना सांगणं किंवा कशा प्रकारे आर्जवाने सांगितलं जातं, या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि त्याही त्याबरोबर आपण जाणून घ्यायच्या आहेत. आणि म्हणून मग ज्या कारणांना आपण जाणलं, करुणा आहे, मनामध्ये करुणा आहे, पण गुह्य ज्ञान भगवंतांनी दिलंय, की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. हे शरीर एक वस्त्र आहे हो. आत्मा हे वस्त्र, एक वस्त्र धारण करतोय आणि ते जीर्ण झालं, की ते वस्त्र काढून दुसरं वस्त्र धारण करतो आहे. त्यामुळे या आत्म्याला ना चिरता येत, ना कापता येत, ना वाळवता येत, ना ओलं करता येत, ना त्याला जाळता येत. त्याला कुठल्याही गोष्टीचा त्याच्यावरती प्रभाव, त्याच्यावरती अपाय नाही. कुठल्याही गोष्टीचं त्याच्यावर नुकसान होत नाही किंवा तो अविनाशी आहे. पण देह निश्चितच नश्वर आहे आणि म्हणूनच या देहातून हा आत्म्याचा अविरत प्रवास चालू आहे. मग जसं आपण म्हटलं, की तारुण्यपणामधनं गेल्यानंतर मग तो अविरत प्रवास आणि तो आत्मा तसं-तसं वाढतोय, शरीर वाढतंय. जसं आपण म्हणू, की मग 20व्या वर्षी गेल्यानंतर पुन्हा आपण 2 महिन्याचं होणं होणं शक्य असतं का? तर नाही. कारण तो आत्म्याचा प्रवास हा अविरतपणे चालू आहे आणि हे शरीर वाढतंय आणि या शरीरामध्ये बदल होत आहेत. मग कुठेतरी या शरीराला जाणून आणि मग त्या पूर्णपणे नश्वर शरीराला त्याचा त्याग करून जेव्हा तो जीर्ण होतं वृद्धापकाळानंतर, तेव्हा ते जीर्ण शरीर टाकून हा आत्मा नवीन शरीर धारण करतो. अशा प्रकारे तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. मग आत्म्याला कुठलीही करुणा आणि कुठल्याही प्रकारच्या मनामध्ये असे भाव आणू नकोस, कारण हा आत्मा अविनाशी असणार आहे. आणि मग त्याच्या पुढे जाऊन तू आनंद नाही असं मानू नकोस, कारण तू धर्माच्या साठी हे युद्ध करतोयस. हे अधर्माच्या विरुद्ध करतोय. तू तुझं कर्तव्य पार पाडलं पाहिजेस. आणि तुला दोन्हीतून कुठलंही नुकसान नाहीये तुझं, कारण तू जिंकलास तरी तुला राज्य करायचंय. तू हरलास, तुझा मृत्यू झाला तरी तुला स्वर्गलोक प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे अर्जुनाचं मनोधैर्य वाढवतायत भगवंत आणि त्याला कुठल्या दृष्टिकोनातून सांगतायत. आणि म्हणूनच मग तू तुझं कर्तव्य, तू क्षत्रिय आहेस. तू तुझं कर्तव्य पार पाडलं पाहिजेस. उठ आणि दृढ निश्चयाने युद्ध कर. कुठेही भगवंताने लिहून ठेवलेलं नाहीये मग, की कर्म करू नका आणि कर्म नाही केलं तर चालतंय. फक्त तुम्ही मग अगदी शेवटी जेव्हा जीर्ण देह झालेला आहे आणि आता मला मग रिटायरमेंट झाली रादर आणि मी आता भगवद्गीता, आता मला वेळच वेळ आहे, आता मी वाचतो. पण तेव्हा शक्य आहे का हो? मग पुढे आपल्याला जाऊन बघायचंय, की मग त्या देहामध्ये तितकी ताकद आणि तितकी ती अवयव, तितकी ती इंद्रिय, तितकी सक्षम असतात का? आणि म्हणून भगवंतांनी असं कुठेच सांगितलेलं नाहीये, की तुमची मी चिंता करेन आणि जेव्हा तुम्ही सगळं वाचाल, मग तुम्हाला रिटायरमेंट झाल्यावर संन्यास घ्या, हिमालयात जा, मग तिथे तुमचं रक्षण करतील, असं नाहीये. तुमच्या जबाबदाऱ्या टाळू नका. कर्तव्य कर. भगवंत अर्जुनाला सांगतायत, तुझं कर्तव्य पार पाड आणि ते विहित कर्तव्य आणि म्हणूनच हे कर्तव्य आहे, त्याच्यामध्ये तुझं कुठलंही नुकसान नाहीये. तू जे काही कर्म करणार आहेस, ते तू भगवंतांच्या सेवेमध्ये कर. मग तू अगदी छोट्यातलं छोटं कर्म केलंस तरीही ते तुझं नुकसान करणार नाही. रादर ते तुला तुझ्या आध्यात्मिक प्रवासात आणि मग ते तुला मोठ्यातल्या मोठ्या संकटापासून वाचवू शकेल. स्वल्पम अपि धर्मस्य त्रायते महतो भयात्. आणि म्हणून इथे आपण की मग छोट्यातलं छोटं, ज्या उंदराची आपण कथा ऐकली, त्या उंदराचा उद्धार केला भगवंतांनी, कारण ते आध्यात्मिक दृष्ट्या भगवंतांसमोर त्यांची ज्योत, त्यांचा दिवा जळू नये, विझू नये यासाठी केलेले ते प्रयत्न आणि म्हणून ते प्रयत्न वाया गेले नाहीत. त्याचप्रमाणे ज्या हनुमंताचा जय-जयकार केला जातो, हनुमंतानी भगवंतांच्या सेवेमध्ये केलेलं त्याचं कर्तव्य, त्याचा निषेध त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि म्हणून कुठल्याही प्रकारे नुकसान नाहीये त्याच्यामध्ये. मग तुम्ही म्हणाल, की भगवंतांसाठी केलेली सेवा, मग कुठलंही पाप केलेलं असलं, तरी ती भगवंतांसाठी सेवा केली नाही.
ते गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून केलेलं कर्म पाहिजे. जसं आपण म्हटलं, की एक उत्तम गुरुकडून मार्गदर्शन घ्यायचंय. मग जो शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या पूर्ण 360 अंशाच्या कोनातून विचार करून ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलं जातं आणि त्या ज्ञानाला मग प्रत्यक्ष भगवंतही त्याच्यासाठी अपवाद नाही. ज्यांनी प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा सुद्धा सगळं ज्ञानाने परिपूर्ण असून सुद्धा आपल्या उदाहरणाने जे सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहिलेत आणि ज्यांनी ज्ञान आत्मसात केलेलं आहे, संपादन केलेलं आहे. आणि म्हणून मग तू काहीही म्हटलंस तरी तू पाप करत नाहीये, तुझं नुकसान करत तू छोट्यातलं छोटं कर्म केलंस तरीही ते नक्कीच तुझे प्रयत्न हे सफल धरले जातील आणि म्हणूनच तू युद्ध कर, दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर. परंतु मग अर्जुन पुन्हा असमंजस झालाय. कारण अव्यवसायात्मिक बुद्धी झाली आहे. बुद्धीला फाटे फुटलेली आहेत. धर्म, अर्थ, काम, मोक्ष जसं त्या मार्गावरून जेव्हा मनुष्य जातो, तेव्हा मग कशाप्रकारे त्या इंद्रिय तृप्तींशी निगडीत असतो तो. परंतु मग या सगळ्याचा विचार जर देहधारी भावनेशी निगडीत केला, तर कुठेतरी मनामध्ये या सगळ्या विचारांचं काहूर माजलेलं आहे. आणि म्हणून मग निर्णयाला न येता कुठेतरी ते निर्णय घेण्यामध्ये सक्षम नाहीये अर्जुन आणि म्हणून तो असमंजस झालेला आहे, निर्णय घेऊ शकत नाहीये. तेव्हा भगवंत सांगतायत की तुला त्या स्थिताधीर मुनीप्रमाणे वागलं पाहिजे. मग जेव्हा अर्जुनाने प्रश्न विचारला की ही व्यक्ती कशी आहे, कशी चालते, कशी बोलते, कशी वागते, कशी खाते, कशी बसते, या सगळ्या गोष्टी मला जाणून घ्यायच्या आहेत आणि म्हणूनच मग त्या स्थिताधीर मुनीप्रमाणे तुला वागलं पाहिजे, की ज्यांनी आपली इंद्रिय विषयांपासून जी ओढ आहे, जी आसक्ती आहे, त्याला नियंत्रित केलेलं आहे. स्थिर मनाचा धीर असलेला तो मुनी आणि त्याने धीर म्हणून जर आपण म्हटलं की तू शरीर नाही आत्मा आहेस हे नुसतं सांगणं सोपं आहे हो, पण कोण ते आत्मसात करू शकतं? एक धीर मनुष्य की ज्याने आपल्या मनाला, इंद्रियांना आणि बुद्धीला नियंत्रित केलेलं आहे. आसक्ती आणि अनासक्ती यातला फरक जाणलेला आहे. सुखामध्ये हुरळून जात नाहीये, दुःखामध्ये होरपळून जात नाहीये. कुठेतरी त्याच्यामध्ये समतोल आणण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि म्हणून मग आपली इंद्रिय कशी, कासव कशी आपली इंद्रिय हात ओढून घेतो, त्याचप्रमाणे कुठे सुगावा लागला तरी पण कशाप्रकारे त्या इंद्रिय विषयांशी कुठेही मोहात न पडता त्यापासून आपली इंद्रिय कशी रोखून घ्यायची आहेत आणि तिथेही स्वतःला कसं स्थिर ठेवायचं आहे. ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण घेतलं, की प्रत्येक क्षणी जे मृत्यूला सामोरे जात होते, अशा प्रल्हाद महाराजांच्या मनामध्ये फक्त दृढ श्रद्धा होती. भगवंतांविषयीची दृढ श्रद्धा, की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहेत. आणि तेच नृसिंह सरस्वती हे त्या खांबातून नरसिंहाचा अवतार घेतलेले भगवंत हे त्या खांबातून प्रकट झालेले. उद्या नरसिंह जयंती आहे. नरसिंह जे प्रकट झालेले आहेत त्यांची उद्या जयंती 4 मे या तारखेला आहे आणि त्यासाठी अनेक उत्सव साजरा होणार आहे. बरेच तुम्हाला त्याच्याबद्दलचंही ज्ञान आणि थोडीशी माहिती ग्रुपवर शेअर केली जाईल आणि त्या दृष्टीने ज्यांची इच्छा असेल त्यांनी त्या उत्सवासाठी आणि ज्या मंदिराविषयीचं काही जे माहिती दिली जाईल त्याप्रमाणे तुम्ही तुमची सेवा किंवा तुमची जी काही इच्छा असेल तुम्ही करू शकता. निश्चितच तुम्हाला त्याबद्दलची माहिती दिली जाईल. कुठल्याही फसव्या गोष्टीला बळी पडू नका कारण अनेक असे स्पॅमर्स आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारच्या देणग्या देऊ इच्छाल आणि कुठेतरी मग फसवले जाल. असं न होण्यासाठी पूर्णपणे खात्रीशीर प्रकारे तुम्हाला ती माहिती शेअर केली जाईल. आणि मग असा हा स्थिताधीर मुनी जे प्रत्यक्ष आपल्या प्रभुपादांचं उदाहरण दिलंय, ज्यांनी आसक्ती आणि अनासक्ती मधला फरक जाणून कशा प्रकारे स्वतःला इंद्रिय विषयांपासून मुक्त ठेवलेला आहे आणि मग तो अहंकार, ती चीड आणणं किंवा कुठल्याही प्रकारच्या या भावनांपासून स्वतःला मुक्त ठेवलेलं आहे. कारण मनामध्ये फक्त कृष्ण भावना प्रस्थापित करण्याचं ते मिशन, आपल्या गुरूंचं ते मिशन, गुरूंची ती आज्ञा आहे ती शिरसावन्न मानून की कशा प्रकारे प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्ण भावना रुजू करायची आहे, रुजवायची आहे. अशा या सगळ्या कारणांना जाणल्यानंतर मग आपण जाणलंय की सगळं कळतंय पण हा स्थिताधीर मुनीसारखं वागता येत नाहीये का?
कारण ती काम वासना हा सगळ्यात मोठा शत्रू जो आपल्याला आजही जाणायचा आहे. आणि म्हणून मग कामात क्रोधो विजायते आणि क्रोधांमधनं त्याचं रूपांतर होतंय. मनाची कुठेतरी घालमेल होतीये, मन कुठेतरी भ्रमिष्ठ होतंय, बुद्धीचा नाश होतोय आणि मग त्या स्मृतीचाही नाश होऊन कुठेतरी मग मन त्या अधःपतनाला वळतं आहे आणि ती व्यक्ती पूर्णपणे अधःपतनाला वळते. कारण कुठेतरी मग त्या कामवासनेमध्ये ती आसक्ती, इंद्रिय विषयांची आसक्ती कधी ओढून नेते पुढे याचा ठाणपक्ताही लागत नाही आणि मनुष्य खेचला जातो त्याच्यामध्ये. आणि म्हणून त्या आसक्तीवरच म्हणून तिथेच कुठेतरी ते डिफरन्शिएट करणं आणि त्या गोष्टीला जाणणं आणि त्याच्यासाठी मी शरीर नाही आत्मा आहे. मग या आत्मिक पातळीवर विचार करून कशाप्रकारे स्वतःला त्या मार्गावरती मार्गस्थ करायचंय. पारिवारिक परंपरा नष्ट होतील हे अर्जुनाला वाटतंय. त्याचं कारण आपण आज 3.18 ते 26 ज्या प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या उदाहरणांनी की ज्यांनी गोवर्धन पर्वत करंगळीवर उचलून धरला, मग कुठलं कर्म केलेलं नाहीये. ज्यांनी अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे, नंदाच्या 9 लाख गायींचं त्यांना त्यांचं रक्षण केलेलं आहे, ज्यांना कुठलंही कर्म करायची खरंच गरज नव्हती, एक आज्ञा दिली की अनेक त्यांच्या गोष्टी साध्य होतील, असे भगवंत ज्यांचं 6 ऐश्वर्य, षष्ठ ऐश्वर्य आपण ऐश्वर्याने परिपूर्ण असलेले भगवंत आपण जाणलेले आहेत का? आणि म्हणून मग जर आदर्श व्यक्ती बनलं तर वर्णशंकर न होता, वर्णसंकर न होता वर्णाश्रम पद्धती कशा प्रकारे निर्माण झालेली आहे ते आपल्याला आज जाणायचंय. वर्णसंकर म्हणजे कुठेतरी वाटेल तशा लोकसंख्येचा पैदा पैदा होणं, पण त्या सगळ्या गोष्टीला भगवंतांनी सांगितलंय की मी जर माझं विहित कर्म केलं नसतं तर मी कुठेतरी या शांततेचा विनाशक म्हणून बनलो असतो. म्हणून भगवंतांनी प्रत्यक्ष आपल्या उदाहरणाने एक आदर्श व्यक्तीचं जे चित्र दाखवलेलं आहे, जे उदाहरण सांगितलेलं आहे, त्याला आपण 3.18 ते 26 आज जाणणार आहोत. कर्मयोग, कर्मयोग जाणायचा आहे आपल्याला, की मग अर्जुनाला पडलेला प्रश्न आहे, की मग तू जर मला सांगतोयस मी शरीर नाही, मी आत्मा आहे, तर हे ज्ञान मला त्यागाकडे घेऊन जातंय. मग मला कशाला हवंय? या आत्म्याला कशाला हवंय? जिंकायचंय, राज्य हवंय, काहीच नकोय. तो त्यागाकडे वळतो आहे. माझं हे ज्ञान आहे ते मला त्यागाकडे वळवतंय. पण एकीकडे तू सांगतोय स्वल्पमपि धर्मस्य त्रायते महतो भयात. मग ते कर्मही तू केलं पाहिजेस. तू कर्मापासून पळू शकत नाहीस. पण ते कर्म कसं हवंय? निष्काम कर्म हवं. फळांच्या अपेक्षेविना केलेलं कर्म, जे कर्म योग, जे कर्म भगवंतांशी जोडलं जातंय. मग भोगता मी नाहीये, मी जे करत नाहीये, हे भगवंतांना मी अर्पण करतोय. ते कर्मही भगवंतांना अर्पण करतोय आणि त्या कर्माची फळंही भगवंतांना अर्पण करतोय. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की हे कर्मयोग हे ज्ञान योगापेक्षा हे श्रेष्ठ आहे. कारण काय? कारण नुसतं ज्ञान नाही, त्या ज्ञानाचं ॲप्लिकेशन महत्वाचं आहे. नुसतं ज्ञान घेऊन मी भगवद्गीता शिकलोय, मला सगळे 18 अध्याय तोंडपाठ आहेत आणि मी अनेक वेळेला हा वर्ग केलेला आहे. नाही म्हणून चालणार. त्या ज्ञानाचं आचरण कुठे होतंय का? हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, की कर्मकांड ते कर्मयोग. मग भगवंतांना कुठलाही खोटेपणा पण नकोय. कुठलाही प्रिटेंडर, ढोंगीपणा नकोय, जो ढोंगीपणा आपल्याला आजच्या जीवनामध्ये दिसतोय, की सगळं शरीराला बाहेरून असं दाखवलं जाते, म्हणजे मनाचं काय करणार हो? त्या मन, बुद्धी आणि त्या इंद्रिय विषयांच्या ओढ लागलेली आहे, त्याचं काय करणार? आणि म्हणून मग ते कर्म कांड न ठरता आत्म इंद्रिय वांछा तारो नाम काम, पण कृष्ण इंद्रिय वांछा तारो नाम प्रेम. मग जेव्हा ते भगवंतांना अर्पण केलं जात आहे, ते कर्म निष्काम पद्धतीने केलं जात आहे, ज्याची फळं ही भगवंतांनाच अर्पण केली जात आहेत, तेव्हा तो कर्म योग साधला जातो. मग मी झाड लावलंय, मी ते आंब्याचं झाड लावलंय, त्या आंब्याचे झाड पूर्ण हक्क माझा आहे. अहो, पण ती जमीन कुठून आली? ते बियाणं कुठून आलं? ती माती कुठून आली? आणि कशाप्रकारे वाढवलं? मग मी भोगता आहे, तर त्या कर्माची फळंही भोगायची आहेत. पुढे जाऊन आपल्याला त्याविषयी जाणून घ्यायचंय. म्हणून कर्म आहे, तर कर्माचा जर भोगता स्वतःलाच मानायचं असेल, तर त्या कर्माची फळंही भोगायला लागतात आणि त्याचे भोगही भोगायला लागतात रादर. पण जर त्या कर्मफळांनाच भगवंतांना अर्पण केलं, तर त्याच्यातून निश्चितच मुक्तता आहे. आणि म्हणून मग असा नेता, की जो सामान्य जनांसाठी मग ज्या 3.17 ते 35 जसं मी म्हटलं, की एक आदर्श व्यक्ती म्हणून प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांचं उदाहरण दिलेलं आहे आणि हे सगळं कळतंय. पण मग पण मग
का का मनुष्य खेचला जातोय त्या पापी याच्यामध्ये? सगळं कळून सुद्धा जसं काल आपण म्हटलं, की वळत का नाहीये? मग कुठेतरी ओढला जातोय त्या पापामध्ये सगळं ज्ञान घेऊन सुद्धा त्या पापी गोष्टीमध्ये का ओढला जातोय? कारण मग कुठेतरी त्या मन, बुद्धी आणि इंद्रियांवर ते कामाचं आवरण आहे. कुठेतरी सगळं त्याला आच्छादलेलं आहे. मला फक्त 1-2 मिनिटं द्या हं. 1-2 मिनिटं मी घेते. क्षमस्व. मला एक 5 मिनिटं थोडंसं काम आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं, की सगळ्यात मोठा शत्रू जो काम आहे आणि त्याला आपल्याला जरी हे सगळं जाणलं आहे, तरी पुन्हा का त्याच्यामध्ये खेचली जातीये व्यक्ती? तर या कामवासनेमुळे जे आपल्याला आजही जाणायचं आहे. मग आपण सुरुवात करतोय ज्या कर्मयोगाला, की जिथे अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे, की मग एकम वद. अर्जुन भगवंतांना विचारतो, "हे सगळं ज्ञान मला तुम्ही देताय आणि ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं ज्ञानयोग आहे, बुद्धियोग आहे, कर्मयोग आहे, सांख्य योग आहे. या सगळ्याचं ज्ञान अर्जुनाने घेतलेलं आहे. पण कुठेतरी अर्जुनाने हे सांगतोय, पण मनामध्ये काय? तर युद्ध करण्याची इच्छाच नाहीये. आणि मग अर्जुन हे ज्ञान आता आत्मसात करणार आहे. पण त्याच्यासाठी मग त्याला पडलेला प्रश्न, की "तू मला एक काहीतरी सांग, की मग ज्ञान
श्रेष्ठ आहे की मग कर्म श्रेष्ठ आहे, ज्ञानयोग की कर्मयोग? मग तिथे भगवंत सांगतायत की मग भगवंतांना कुठलाही ढोंगीपणा नको आहे आणि कशा प्रकारे ते निष्काम कर्म हवी आहे. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थन विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रेश्मा माताजी हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा तेच तुमचा ऑडिओ दिसत नव्हता मला, तर मला वाटलं तुम्ही बोलू हे करू आहे. शकताय. तर संजना माताजी त्यांना एक स्लाइड वाचायला द्या. हा ऑल्टरनेटिव्हली वाचा. रेश्मा माताजी आपल्या बरोबरच आलेली आहेत सेवा द्यायला. चालेल हरे माता. कृष्ण हा माताजी. ठीक आहे. रेश्मा माताजी तुम्ही एकदा वाचा, संजना माताजी वाचतील. ओके. हरे कृष्ण ओके? माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर भगवंत सांगतायत मग की जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचं मन इंद्रिय विषयांचं, मग बघा आता की सगळं देहधारी भावनेशी जर निगडीत असेल आणि मी शरीर आहे, मला शरीराला जर सगळ्या गोष्टी बाहेरून हे केलेल्या आहेत की मग ती वस्त्र धारण केलेली आहेत, पण त्या मनाचं काय? त्या मन अजून त्या इंद्रिय विषयांमध्येच अडकलेलं आहे. जो कर्मेंद्रिय संयमित करतो पण त्याचं मन मात्र इंद्रिय विषयांचं चिंतन करतंय. बघा हातात फोन आहे, हातात सिगारेट आहे, कोण म्हणेल हो असे भोंदू ढोंगी साधू म्हणतील यांना. आणि म्हणूनच अशा अशा मिथ्याचाराला अशा फसवणुकीला बळी पडायला नकोय भगवंतांना. तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि म्हणूनच जे ज्ञान घेतायत ते ज्ञान पूर्णपणे ऍप्लिकेशन त्या ज्ञानाचं, की जे काही ज्ञान तू शरीर आहे, शरीर नाही तू आत्मा आहेस, हे आत्मसात करणं आणि त्या आत्म्याच्या आत्मा असल्याच्या जाणीवेला जाणणं किंवा त्या आत्मसाक्षात्कारी भावनेवर स्वतःला मार्गस्थ करणं, हे भगवंतांना हवंय. नाहीतर मग काय, जर एखादी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असेल हो आणि मग तिला जर कडधान्य खायला नाही सांगितलेलं असेल आणि एकादशी असली, तर ती एक आहारामधलं त्याचं बंधन म्हणून ती व्यक्ती कडधान्य खात नाहीये. पण याचा अर्थ तिने उपास केलाय का एकादशीचा? नाही, कारण तिथे कृष्ण मिसिंग आहे हो. ती भावना आहे का तिथे? नाही. आणि म्हणून ते कर्म जेव्हा भगवंतांशी जोडलं जातं, ते जेव्हा निष्काम पद्धतीने त्याची फळं, ते कर्म देखील आणि ते कर्म फळं देखील भगवंतांना अर्पण केली जातात. जेव्हा त्या स्वतःच्या इंद्रिय विषयांना स्वतःसाठी ती गोष्ट न करता जेव्हा ती भगवंतांच्या भक्तीमध्ये केली जाते, तेव्हा ते निष्काम पद्धतीने केलेलं कर्म. आणि भगवंतांना अशा कर्माला भगवंत समजावून सांगतायत, असा मिथ्याचार नकोय भगवंतांना. आणि म्हणून यज्ञ याग, आणि म्हणून याच्यासाठीच भगवंत सांगतायत यस्त्रिंद्रियाणि मनसा नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रियै कर्मयोगम असक्तः स विशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांचा संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावना भावित प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे आणि कृष्ण माताजी. म्हणूनच भगवंतांची कृष्ण भावना, ते कर्म कृष्ण भावनेमध्ये, कृष्ण भावना भावित कर्म, कुठल्याही इंद्रिय विषयांची आसक्ती न ठेवता आपल्याला प्रताप रुद्र दिसतायत चित्रामध्ये, की ज्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायची अगदी मनापासून इच्छा होती, परंतु चैतन्य महाप्रभू हे संन्यासी, तर त्यांनी ती दर्शन देण्याचं नाकारलं. कारण तो राजा आणि तो कुठेतरी मटेरियल, तो सगळ्या भौतिक जगतामध्ये अडकलेला. आणि म्हणून मग चैतन्य महाप्रभू त्यांना दर्शन देण्याचं नाकारतात. मन कुठेतरी खिन्न होतं प्रताप रुद्र राजाचं. परंतु तेव्हाच चैतन्य महाप्रभूचे जे अनुयायी असतात ते सांगतात की महाप्रभू हे पुरीला येणार आहेत रथयात्रेच्या वेळी, आणि या रथयात्रेचं आयोजन हे रुद्रप्रताप राजाच करणार असतात. आणि जेव्हा ते पुरीला रथयात्रेसाठी येतात, तेव्हा जेव्हा ते राजा प्रतापरुद्र तिथे भगवंतांची सेवा, मग हातात झाडू घेऊन तिथे रस्ता झाडत असतात, की जे कर्म हे कुठल्याही
इंद्रिय विषयांची आसक्ती नाही, मनामध्ये मी राजा आहे, मी हे कसं करू, कुठल्याही देहधारी भावनेशी निगडीत न राहता की भगवंतांच्या सेवेसाठी, मग त्या रथयात्रेसाठी रस्ता झाडण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. आणि हे दृश्य बघून चैतन्य महाप्रभू प्रसन्न होतात राजावरती. म्हणूनच जर एखादी प्रामाणिक, मग राजा असूनही ही व्यक्ती इतकी प्रामाणिक मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा जर प्रयत्न करीत असेल, आसक्ती न ठेवता कृष्ण भावना भावित कर्म करत असेल, तर ती व्यक्ती ही निश्चितच श्रेष्ठ मानली जाते. म्हणून ते निष्काम कर्म हे निश्चितच ज्ञानयोगापेक्षा श्रेष्ठ मानलं जातं. मग जे आपल्याला चित्रामध्ये दिसतायत ते युधिष्ठिर महाराज, की ज्यांनी जो राजसूय यज्ञ केला गेला, जेव्हा ते इंद्रप्रस्थामध्ये अडकलेले होते आणि तेव्हा जेव्हा हा यज्ञ केला गेला, तिथलं राज्य आणि तिथल्या युधिष्ठिराला तिथे आसना बसवण्यासाठी, राज्यावर बसवण्यासाठी, तेव्हा तो यज्ञ केला गेला. त्या ठिकाणी प्रत्यक्ष युधिष्ठिर महाराज नारद मुनींना विचारून की मला हे राज्य माझ्यासाठी नाही, तर हे कृष्ण भावना भावित, मला हे कृष्णांना आनंद देण्यासाठी करायचं आहे, तर मला कृपया तुम्ही मार्गदर्शन करा. एक एक धर्मराज, एक युधिष्ठिरासारखा बलवान असा योद्धा हे प्रश्न नारदांना विचारतोय. किती किती मनामध्ये प्रामाणिकता आहे बघा. आणि म्हणूनच यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संगः समाचर. हरे कृष्ण मातेजी. हरे कृष्ण. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे नाही, तर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संशोधार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, की जे काही तुझं विहित कर्म आहे, तो विहित कर्म तुझा यज्ञ आहे. तू तुझं यज्ञ कर्तव्य पार पाडलं पाहिजेस. आणि ते कर्म तू यज्ञ म्हणून केलंस, तर ती आहुती, तू जे काही फळं आहेत त्याची ती भगवंतांना अर्पण केली पाहिजे या भौतिक जगामध्ये. मग ते या बंधनास कारणीभूत होत नाही. आणि म्हणून तुझ्या नियत कर्मांचं पालन तू विष्णू प्रित्यर्थ कर. तू जे काही कर्म करशील, जे काही अर्पण करशील, म्हणूनच तू जे काही खातो आहेस, जे काही ग्रहण करतो आहेस, जे काही तू मिळवतो आहेस, त्याचं ते सगळं तू विष्णू प्रित्यर्थ, तो यज्ञ म्हणून तू भगवंतांना अर्पण करशील. तर या प्रकारे तू कर्म बंधनातून, मग त्या कर्माची फळच जर तू त्याचं कुठेही त्याचं अपेक्षा ठेवली नाहीस, तर त्या निश्चितच कर्मफळांच्या बंधनातून तू मुक्त राहशील. कर्मबंधनातून तू मुक्त राहशील. म्हणून हा यज्ञ जो आहे, हा यज्ञ म्हणजे एक त्याग आहे, एक सॅक्रिफाईस आहे, की मनुष्याने आपलं विहित कर्म हे या त्याग भावनेने केलं पाहिजे. कारण तो विष्णू प्रित्यर्थ ते कर्म केलं पाहिजे, ते भगवंतांना अर्पण केलं पाहिजे. तर ते त्यागासहित केलेलं यज्ञ, ते यज्ञ विहित कर्म हे निश्चितच कुठल्याही प्रकारच्या कर्मबंधनात तुम्हाला अडकवत नाही, पुन्हा या मृत्यू लोकामध्ये जन्म देत नाही. हे जो मृत्यू लोक आहे, जन्म मृत्यू जरा व्याधी असं हे दुःखालयम आहे, मग पुन्हा फिरून या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. कृष्णापासूनच कृष्णापर्यंत जे कृष्णाचं आहे ते कृष्णालाच अर्पण केलं जातं. कृष्णार्पणमस्तु. आणि म्हणून हा शेतकरी सुद्धा बघा कशा प्रकारे जे काही धान्य निर्माण करणार आहे, ते भगवंतांना अर्पण करण्याचा तो त्याग, त्या त्याग भावनेने ते कर्म करतोय. कारण जो यज्ञ केला जातो, हा जो त्याचा विहित कर्म आहे, जसं एखादी ब्राह्मण आणि जो विहित कर्मासाठी यज्ञ केला जातो, तो जेव्हा विष्णूंच्या प्रित्यर्थ केला जातो, तेव्हा निश्चितच तो त्याग भावनेने आणि तो निश्चितच तितका यशस्वीपणे ठरला जातो. आणि त्याच्यामध्ये एक प्रकारची आपण म्हणू त्या त्याग भावनेमध्ये शुद्ध भावना असते. आणि म्हणून मग आपल्याला पुढे जाण्याचं आहे, की मग या त्यागाच्या भावनेतूनच मग वरुण राजाची निर्मिती, जो यज्ञ विष्णूंना अर्पण केलेला आहे, त्याच्याने वरुण राजा प्रसन्न होऊन पावसाचं आगमन होतंय. पावसाच्या आगमनाने धान्य निर्मिती केली जाते. धान्य निर्मितीतून तो अन्न
अन्न निर्माण केलं, अन्न शिजवलं जातंय आणि जे अन्न शिजवलं जातंय ते जेव्हा भगवंतांना अर्पण केलं जातं आणि तो भगवंतांचा नैवेद्य म्हणून ग्रहण केला जातो, तेव्हा निश्चितच तो शुद्ध मनालाही शुद्ध करतोय. आहार शुद्धौ, कशा प्रकारे तो आहार सगळ्या ऊतींना, सगळ्या पेशीतील ऊतींना आणि सगळ्या शरीराला शुद्ध बनवतो. म्हणून जे आपल्या वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे, यज्ञ, की जो यज्ञ प्रत्येकाचं विहित कर्म हा यज्ञ आहे आणि प्रत्येक जण हा यज्ञ पार पाडू शकतो. त्यागाचं हे चक्र दिसतंय आपल्याला आणि म्हणून हे त्यागाच्या चक्रातून कृष्णापर्यंत अर्पण केलं जाऊ शकतं. आणि म्हणून वेदांमध्ये हे सांगितलेलं आहे, यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. आहार शुद्धौ सत्व शुद्धी, सत्व शुद्धौ ध्रुवा स्मृतीर, स्मृतिर्लब्धे सर्व ग्रंथीनाम विप्र मोक्षः. हरे कृष्ण माताजी. रेश्मा माताजी, हरे कृष्ण. मला वाटतं काहीतरी त्यांच्या ऑडिओचा प्रॉब्लेम आहे माताजी. वाचाल संजना माताजी. हा ठीक आहे माताजी. हरे कृष्ण. यज्ञ ग्रहण केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो आणि या सर्वाची परिणती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून हा यज्ञ केल्याने स्वतःचं विहित कर्म यज्ञ म्हणून पार पाडल्याने तो आहारही शुद्ध होतो. शुद्ध आहार ग्रहण केल्याने मनुष्याचं जीवन शुद्ध होतं. या जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊती ज्या आहेत, पेशी ज्या आहेत, त्यांचंही शुद्धीकरण होतं. स्मृती शुद्ध झाल्याने मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल, मग पुन्हा या बंधनामध्ये अडकायची कुठलीही इच्छा त्या मनुष्यामध्ये नसते आणि तो निश्चितच याच्यातनं मुक्त होण्याच्या मार्गाकडे विचार करू लागतो. आणि या सर्वाची परिणती म्हणजे तो समाज कृष्ण भावना भावित बनतो. ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा यज्ञ आपल्यापर्यंत पोहोचवला आणि हा यज्ञ म्हणजे आपलं, मग ज्या यज्ञाला की कशा प्रकारे हा सर्व प्राणी मात्र, मग असा हा जो यज्ञ आहे तो म्हणजे हरे कृष्णाचा महामंत्र, जो चैतन्य महाप्रभूंनी या पृथ्वी तलावर आणला की ज्याच्यामुळे कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये प्रस्थापित होण्यासाठी नक्कीच त्यांनी तो प्रयत्न केला आणि या समाजामध्ये अत्यावश्यक असणारी कृष्ण भावना उत्पन्न निर्माण केलेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन बनवितात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग भगवंत सांगतायत की भगवत भक्त सगळ्या पापातून मुक्त होतात कारण मग यज्ञाला अर्पण केलेलं ते नैवेद्य, मग भगवंतांना अर्पण केलेला, इथे आपल्याला दिसतंय इस्कॉनमध्ये ते 56 भोग आणि मग तो नैवेद्य अर्पण केल्यानंतर ते अन्नदान आणि त्या प्रसाद ग्रहण केला जातो. म्हणून मग जे व्हेजिटेरियन आहेत, भगवंतांनी मग ज्या इस्कॉनच्या 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स मध्ये आपण जाणलं की मांसाहार करणं हे निषिद्ध मानलं जातं कारण कुठेतरी त्या मांसाहारामध्ये त्या भावनेला दुखावलं जातं, कारण कुठेतरी ती मत्सराची भावना की माझं पोट भरण्यासाठी मी दुसऱ्याचा जीव घेतोय अशी भावना त्याच्यातून निर्मिती होते आणि म्हणूनच त्या रेग्युलेटरी त्या गोष्टीचा नाकारलेला आहे. म्हणून प्रभुपादांनी सांगितलं की ही अत्यंत महत्वाची 4 ही नियम आहेत ते काटेकोरपणे पाळले गेले पाहिजेत. मग नुसतं व्हेजिटेरियन, नुसतं शाकाहारी असून सुद्धा नाही हो, मग तो शाकाहारी व्यक्तीने सुद्धा की जे आपल्या इंद्रिय भोगांकरता की मला आवडतंय ते देवाला नेऊन मग तो नैवेद्य ग्रहण करणं, पण नैवेद्यच ग्रहण करणं हे किती योग्य गोष्ट आहे. मग फक्त स्वतःच्या पोटाला भूक लागली म्हणून ते अन्न पटापट ग्रहण करणं नाही, तर कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना मनामध्ये असणं आणि त्याप्रमाणे स्वतःच्या इंद्रिय भोगांकरता फक्त भोजन बनवलं तर ते पापच समजलं जातं. पण जे भगवंतांसाठी जेव्हा
नैवेद्य बनवला जातो आणि जेव्हा ते नैवेद्य ग्रहण केला जातो तेव्हा ते निश्चितच योग्य प्रकारचं यज्ञ, योग्य प्रकारचं कर्म असतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून उत्पन्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या अन्नधान्याला आपण बघितलं की कशा प्रकारे हे अन्नधान्य मग यज्ञापासून पाऊस पडतो आणि पावसापासून धान्य निर्मिती होते आणि अशा प्रकारे या यज्ञापासूनच विहित कर्म म्हणजे जे विहित कर्म जी व्यक्ती ते आपलं विहित कर्म आपलं यज्ञ हा योग्य पद्धतीने एका त्यागाच्या चक्रातून पार पाडतो आहे. आणि मग काय आहे हा यज्ञ? कलियुगाचा यज्ञ हा नामस्मरणाचा यज्ञ आहे. आपल्याला दिसतंय इथे लोक कीर्तन करत आहेत आणि त्याद्वारे भगवंतांना ते कीर्तन भगवंतांचं नामस्मरण केलं जात आहे आणि कशा प्रकारे त्या भक्तीतून भगवंतांशी जोडलं जातंय असा हा यज्ञ. आणि अशा या नामस्मरणाने सुद्धा कशा प्रकारे यज्ञ ही संकीर्तन प्रायैर्यजंती ही सुमेधसहा. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्त वृंद. ज्याप्रमाणे चैतन्य महाप्रभूंनी हा पृथ्वी तलावर आणलेला महामंत्र हा सगळ्यांचं स्मरण मग ते चैतन्य महाप्रभू प्रत्यक्ष नित्यानंद प्रभू अद्वैत गदाधर आणि श्री वासादी या सगळ्यांचं स्मरण करून या महात्म्यांचं स्मरण करून की जे विस्तार आहेत भगवंतांचे आणि ज्या आंतरिक शक्ती आहेत भगवंतांच्या ज्या भक्त वृंदाचं प्रतिनिधित्व ज्या श्री वासादींनी केलेलं आहे अशा सगळ्यांचं स्मरण करून मग त्या महामंत्राला जपलं जातं. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या मनाला त्या मार्गदर्शन करण्यासाठी त्या विहित कर्मानी म्हणजे यज्ञानाम जप यज्ञोस्मी की या कलियुगाचा जसं मी म्हटलं सत्ययुगामध्ये ध्यान केलं जायचं, त्रेतायुगामध्ये भगवंतांचा मग यज्ञ याग आहुती दिल्या जायच्या की ते त्या युगाचा यज्ञ मानलं जायचं. द्वापार युगामध्ये मंदिरामध्ये जाऊन अर्चना पूजा केल्या जायचा जे त्या युगाचा यज्ञ मानलं गेलं. आणि कलियुगाचा यज्ञ काय आहे तर हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. अशा प्रकारे आपण त्या नामस्मरणाच्या मग नामस्मरण हे काय आहे तर नामस्मरण हे प्रिस्क्रिप्शन आहे भगवंतांचं आणि म्हणूनच त्या मार्गातून आपल्याला जायचं आहे आणि तोच मार्ग कुठेतरी भगवत धामाला पोहोचवतोय. जेव्हा जीर्ण देह टाकायचा आहे तेव्हा भगवत धामाला पोहोचायचं असेल, पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये परत यायचं नाहीये तर निश्चितच या नामस्मरणाचा मार्ग तरुण नेणार आहे. आणि म्हणूनच हे सगळं ज्ञान घ्यायचंय त्या ज्ञानाचं आचरण करण्यासाठी ज्या उत्तम गुरुकडून हे ज्ञान घेतलं जातं ते गुरु कशा प्रकारे हे ज्ञान देतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कर्मफळांची आसक्ती न ठेवता ती कर्म आणि त्या कर्माची फळं ही भगवंतांना अर्पण केली पाहिजेत. मनुष्याने कर्तव्य म्हणून मग ती जी कमिटमेंट आहे आपलं कर्तव्य हे योग्य पद्धतीने पार पाडलं पाहिजे. अनासक्त होऊन निष्काम पद्धतीने ते कर्म केलं पाहिजे तर त्याला भगवत धामाची प्राप्ती होते, त्याला परमेश्वर प्राप्ती निश्चित होते. असा मार्ग असा मनुष्य निश्चितच मोक्ष मार्गाला मार्गस्थ होतो. कारण मग विचार त्या गोष्टीतून मुक्त होण्यासाठी विचार सक्रिय होतात आणि कशा प्रकारे तर त्या सगळ्या कारण मनुष्य हा क्रियाशील पाहिजे हो. जसं आपण म्हटलं की आत्म्याला भौतिक अन्न ते आपल्याला पुढे जाऊन आता त्या आकृतीतून दाखवायचंच आहे, पण हे कर्म करत राहणं आणि स्वतःला क्रियाशील ठेवणं आणि मग ते क्रियाशील ठेवणं ते कुठल्याही प्रकारे मनुष्याला एका मनाला त्यांच्या गुंतवून ठेवतं आणि मनाला त्यांच्या मार्गदर्शन करू शकतं. मग ती कुठल्याही इंद्रिय विषयांवर न जाण्यासाठी त्या मनाला त्या चांगल्या मार्गावरती आणि त्या योग्य मार्गाचं अनुसरण करायला लावलं पाहिजे. तर कसं अनुसरण? यत्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेव तरोजनः सयत् प्रमाणम कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रेष्ठ व्यक्ती जे करते त्याचे अनुसरण सामान्य जण करतात
आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या भगवंतांनी सांगितलं की भगवंतांच्या उपदेशाचं अनुसरण करायचंय, कुठल्याही प्रकारचं अनुकरण, कॉपी करणं म्हणजे अनुकरण. मग त्या महात्म्यांचं, थोर जनांचं अनुकरण नाही, तर ज्या काही त्यांचे आदर्श आहे, जे काही त्यांचे योग्य गोष्टींचं मार्गदर्शन केलेलं आहे, त्या मार्गदर्शनपर तत्वांचं अनुसरण करायचं आहे. आणि म्हणूनच सामान्य जन ज्या व्यक्तीचं अनुसरण करतात, आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ते जे काही आदर्श घालून देतात, ते सारं जग त्याचं अनुसरण करत असतं. तेच कार्य सारं जग करत असतं, जसं आपल्याला इथे दिसतंय. आणि म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला कशा प्रकारे सांगितलं की मग तू एक क्षत्रिय आहेस आणि तू दृढ निष्ठेने उठ आणि तू युद्ध कर, कारण तुझं अनुसरण केलं जाईल. तुझ्याच पक्षातले लाजे रजवाडे निघून जातील, नाहीतर की तू जर स्वतःच भ्याडपणे पळून गेलास तर कोण तुझं अनुसरण करतील? सगळेच तुझ्या पक्षातलं तुझं अनुसरण करतील. म्हणून एक आदर्श व्यक्ती जे जे करते त्याचं अनुसरण हे सामान्य जन करत असतात. हरे कृष्ण माताजी. अच्छा, तुम्ही परत जॉईन झालात का माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा विनाशक होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या भगवंतांनी प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणांनी, ज्यांनी गोवर्धन पर्वत 7 दिवस 7 रात्र आपल्या करंगळीवर त्या गोकुळ वासियांचं ज्यांनी रक्षण केलेलं आहे, असं कर्म करणं की मग ज्यांनी स्वतः उदाहरण घालून त्यांचं जर नियत कर्म त्यांनी केलं नसतं तर त्या अनावश्यक लोकसंख्येला कुठेतरी ते कारणीभूत झाले असते. आणि त्यामुळे काय झालं, अवास्तव अशी लोकसंख्या. म्हणून भगवंतांनी या वर्ण संकर पद्धतीला नाही तर वर्णाश्रम गुणकर्मांनी, की मग या गुणकर्मांनी ज्याची विभागणी केलेली आहे त्यानुसार प्रत्येक जणांनी आपलं कर्तव्य केलं तर निश्चितच ते आपल्या विहित कर्मानी भगवत प्राप्ती करू शकतात. कुठल्याही प्रकारच्या घराणेशाहीचा, मग कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये त्याच्यामध्ये, जर त्या व्यक्तीचं अनुसरण केलं तर. योग्य जे अनुसरण केलेलं आहे की त्या व्यक्तीने काय चांगली गोष्ट केलेली आहे, त्या आदर्श व्यक्तीचं अनुसरण करणं महत्वाचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नियत कर्मांच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तींनी त्यांना कर्म थांबविण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना म्हणजे कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग म्हणूनच इथे सांगितलंय की ज्याप्रमाणे जर काही व्यक्ती त्या कृतज्ञपणाने काम करत नाहीयेत आणि कुठेतरी त्या सकाम कर्मामध्ये अडकलेल्या आहेत आणि त्या नियत कर्माच्या की मी हे झाड लावलंय, मी हे धान्य पेरतोय म्हणजे मलाच याचा उपभोग घेतला पाहिजे, आणि म्हणून अशा प्रकारे अज्ञानी मनुष्य, मग त्याचं विषयीचं ज्ञान त्यांना नसतं आणि म्हणून मग ते कृष्ण भावनेने ते कर्म करत नसतात. पण अशांना मग एखादी गुरु, साधू किंवा जर योग्य व्यक्ती भेटली तर ती काय सांगेल की नाही नाही, तुम्ही काही कर्म करू नका, तुमचं काही होणार नाही, तुम्ही असं करताय. अशा प्रकारे त्यांना निराश न करता त्यांना जर योग्य पद्धतीने त्यांचं कर्तव्य समजावून सांगितलं आणि तुम्ही जर तुम्हाला मिळतंय त्याचा थोडा भाग तुम्ही भगवंतांना अर्पण केलात, जे काही तुम्ही धान्य निर्माण करताय, मग ज्या नारळ एखादी व्यक्ती आपल्याला दिसतीये की नारळाची निर्मिती केली जाते, नारळाच्या व्यवसाय केला जातोय, मग त्यापैकी थोडा भाग तुम्ही भगवंतांना अर्पण करा, की जे काही तुम्ही कृतज्ञतेच्या भावनेने जर भगवंतांना अर्पण केलं तर ती कृष्ण भावना हळूहळू प्रस्थापित केली जाईल. मग बेबी स्टेप्सनी का होईना, पण निश्चितच तो समाज कुठेतरी कृष्ण भावना भावित म्हणायला मदत होईल. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या कार्यांमध्ये त्या गुरु, साधू आणि शास्त्र, जसं आपण म्हटलंय की एक उत्तम ज्ञान असलेली व्यक्ती, मग त्या ज्ञान असलेल्या व्यक्तीने कुठल्याही प्रकारचं त्या व्यक्तीला
मन खचून नाही देऊ, तर त्यांना चांगल्या प्रकारे त्यांना आध्यात्मिक मार्गावरती आणण्यासाठी प्रयत्न करावा. जसं आपण म्हणतो की सहवासाने साधू संग, मग पहिला टप्पा जरी श्रद्धा असला तरी पुढे साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती आणि मग पुढे रुची, निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती हे 9 टप्पे आहेत हो या भगवत भक्तीचे, त्या भक्तीच्या मार्गावरचे, जिथे आपण भगवंतांच्या प्रेमामध्ये स्वतःला विलीन करतो. आणि म्हणून ह्या छोट्या छोट्या टप्प्यांनी सुद्धा कृष्ण भावना भावित कर्म केलं जाऊ शकतं. मग हे सगळं जाणतोय, पण याच गोष्टीवरती कशाचा प्रभाव आहे हे जाणायचंय. हे ज्ञान आपल्याला कसं घ्यायचंय तर बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्मे केली जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं आपण म्हटलं, हा मिथ्या अहंकार बघा, जो मन, बुद्धी आणि खोटा अहंकार आहे ना, कारण हा खोटाच अहंकार आहे. कारण ते जर आपलं नाहीये तर माझं, मी केलं आहे, हे कुठल्या बळावर म्हटलं जातं. आणि म्हणून त्या खोट्या अहंकाराच्या बळावर म्हटलं जातं. ज्याने प्रभावित झालेला, मोहित झालेला मनुष्य स्वतःलाच त्या कर्माचा भोगता समजतो, स्वतःलाच त्या कर्माचा कर्ता समजत असतो. कारण मग मी ते कर्म करतोय, माझं सगळं आहे आणि माझ्यामुळेच या गोष्टी होत आहेत. तिथे कुठेच कृतज्ञतेची भावना नाही, तिथे कृष्ण मिसिंग आहे हो. पण तरीही हे जे कर्म केलं जातं, हे कर्म त्या व्यक्तीकडून, जो करता स्वतःलाच भोगता समजतोय, त्या कर्मावरती कशाचा प्रभाव असतो? तर त्रिगुणांचा. जे मी म्हटलं 14व्या अध्यायात आपल्याला जाणायचंय. मग या सत्व, रज आणि तम या गुणांच्या प्रभावाखाली हा आत्मा कुठेतरी, जीवात्मा कुठेतरी या बद्ध जीवनामध्ये अडकलेला असतो आणि तो त्याच्या प्रभावाखाली हे कर्म करत असतो. मग आपल्या दिवसभरातच आपण बघतो की सात्विक तामस, सकाळी ब्रह्ममुहूर्तापासूनची वेळ कुठेतरी नामस्मरणामध्ये आपण चांगला वेळ घालवतो. त्यानंतर 9 ते 5 हा कामाचा, सगळं मिळवण्याचा, की हे हवंय ते हवंय म्हणून सगळी इंद्रिय तृप्तीसाठी मग ते कर्म केलं जातं. आणि नंतर मग झोप येते, निद्रावस्था, म्हणजे कुठेतरी त्या इग्नोरन्सचा प्रभाव असतो, अंधकाराचा. कारण मग तिथे कुठेतरी ज्ञानाचा अभाव असतो. अशा प्रकारे या त्रिगुणांच्या प्रभावाने ही व्यक्ती कार्य करत असते या बद्ध जीवनामध्ये, या मोह मायेमध्ये, या त्रिगुणांच्या प्रभावाखाली. म्हणजे जो स्वतःला करता समजतो आहे, तो स्वतः करणं न करता त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली ते कर्म केली जातात. आणि म्हणून मग काय होतं, अर्जुन विचारतोय भगवंतांना, आता ही कर्म अशी प्रभावाखाली केली जातात. मग अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे, हे वृष्णी वंशजा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे वृष्णीवंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पापकर्मे करण्यास प्रेरित होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनिच्छम बलेत. अर्जुन विचारतोय भगवंतांना, कारण मग जर एखाद्याची इच्छा नसेल, तोही का त्या पापामध्ये ओढला जातो? कशामुळे मनुष्याची इच्छाही नसेल, मग तो व्यक्ती जरी सात्विक भावनेने करत असला तरी मग का तो कुठेतरी राजसिकता आणि तामसिकतेकडे ओढला जातोय? कारण त्याचं काय आहे, सगळ्यात मोठा शत्रू जो आहे ना, तो शत्रू बसलेला आहे तिथे. धूमेनाव्रियते वही यथा दर्शो मलिनयेत, यथोल्बेनावृतो गर्भस तथा तेनेदमावृत्तम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वाऱ्याने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कर्माद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. की ज्याप्रमाणे अग्नीला धुराने आच्छादलेलं असतं, त्या गर्भाला वारेने आच्छादलेलं असतं, त्या आरशावर धुळीचे थर असतात, त्याचप्रमाणे या आत्मा, हा जो जीवात्मा आहे ना, हा जीवात्मा या सगळ्या कामाद्वारे आच्छादिला जातो. ही जी मोह माया आहे ना, भगवंतांचीच निर्मिती आहे, पण त्याच्यामधली ती जी काम वासना आहे, ती कुठेतरी त्या मन, बुद्धी आणि इंद्रियांवर आच्छादन आहे त्याचं. आणि विविध प्रकारे त्याच्यावर ह्या जीवात्म्यावर त्या काम वासनेचं आच्छादन असतं. आणि म्हणूनच जरी मनात इच्छा नसली तरी तो मनुष्य त्या पाप कर्मांकडे खेचला जातो. कारण मोह
कारण मनातली राजसिकता, तामसिकता, मला हे हवंच आहे, मला मला हे मिळवलंच पाहिजे, काहीही झालं तरी मला ते मिळवलं पाहिजे. कारण तो मोह, कालच आपण काय बघितलं, कामात क्रोधो विजायते, कारण ती कामवासना इतक्या थराला नेऊ शकते, की मग मला ती गोष्ट हवीच आहे आणि अशा प्रकारे ती क्रोधामध्ये रूपांतर करते आणि म्हणूनच अशा प्रकारच्या या मोहमायेमध्ये ती व्यक्ती त्या कामवासनेद्वारे आच्छादलेली असते. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा, वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात वेष्टीला जातो, आच्छादिला जातो. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत अर्जुनाला, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून हे भरतर्षभ अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा म्हणजेच काम प्रारंभीचा निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की इंद्रियांचं नियमन करून पापाच्या या महान मग या काम वासनेचा कुठेतरी संहार करायचा आहे. ज्ञानाच्या आचरणाने, की ज्ञानाचा शस्त्राने मग हा ज्ञानाचा जे विनाश करताय, ही काम वासना कुठेतरी त्या ज्ञानालाही गुंडाळून ठेवतंय. जरी सगळं ज्ञान मिळवलंय तरी पण ते जर ऍप्लिकेशनच केलं नाही, ते जर इम्प्लिमेंटच केलं नाही, तर कशा प्रकारे त्या ज्ञानाचा काय उपयोग आहे. आणि मग अशा प्रकारे ही जी कामवासना आहे ती कुठेतरी या ज्ञानाला बाजूला करायला बघत असते. पण म्हणूनच त्या ज्ञानाला जास्तीत जास्त प्रगत प्रमाणावरती आणून त्याचं कुठेतरी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अध्ययन करून मग त्या कामवासनेचा वध करायचा आहे, त्या कामाचा वध करायचा आहे. इंद्रियाणी पराण्या पुरींद्रियेभ्य परमं मनः मनसस्तु परा बुद्धिर्यो बुद्धे परसस्तु सहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कार्य करणारी इंद्रिय जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहे. मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो म्हणजेच आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ही इंद्रिय, आता ही जी आकृती तुम्हाला म्हणून ह्या जे स्तर दिलेले आहेत बघा, की कुठेतरी व्यक्ती मी शरीर आहे, मग मला हे मद्यपान करायचंय, सिगरेट फुंकायची, कारण सगळ्या देहधारी भावनेशी निगडीत आहे, त्या आत्म्याचं अस्तित्वच जाणलेलं नाहीये. आणि म्हणून या शरीरावरती म्हणजे या देहधारी भावनेवरती इंद्रिय, मन आणि बुद्धी या सगळ्यावरती कुठेतरी या कामवासनेचं आच्छादन आहे. आणि म्हणूनच मनुष्य कुठल्या तरी स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी सगळ्या त्या गोष्टींना आत्मसात करायचा प्रयत्न करतोय. कारण हा जो आध्यात्मिक स्तर आहे ना, हा मूळ आत्मा, मग त्या आत्म्याचं अस्तित्वच जाणलेलं नाहीये. म्हणून मग कुठेतरी फक्त या देहधारी भावनेशी मनुष्य निगडीत आहे. जशी आपल्याला आकृती, खूप सुंदर आकृती मला नेहमी आवडते, की जी 5 इंद्रिय म्हणजे 5 घोडे आहेत. मग हे डोळे बघा की काय बघायचंय, काय वास घ्यायचाय कसला, नाक बघा, कान बघा काय ऐकायचंय, काय स्पर्श कशाचा स्पर्श हवा आहे आणि कशाची चव हवी आहे. अशी ही 5 इंद्रिय म्हणजे 5 घोडे आहेत आणि त्या घोड्यांचे जे लगाम आहेत ना ते मन आहेत. त्यांचे जे घोड्यांना बांधलेलं आहे ना ते लगाम मन आहे आणि त्या मनाला कोणी ताब्यात घेतलंय, बुद्धीने ताब्यात घेतलंय. परंतु जर इंद्रिय, मन आणि बुद्धी याच्यावरच कामवासना असेल तर मग कशा प्रकारे तो रथ कुठे जाणार आहे. मग तो आत्मा आरूढ आहे पण त्या आत्म्याकडे लक्ष कुठे आहे, कारण त्या आध्यात्मिक अशा आत्म्याकडे, कारण मन हे फक्त त्या इंद्रिय विषयांशीच निगडीत आहे, कुठेतरी देहधारी भावनेशीच निगडीत आहे. आणि म्हणून मग त्या आत्म्याचं अस्तित्व तो फक्त सगळं ऑब्झर्व करतोय, फक्त बघतो आहे. परंतु त्याला जर आध्यात्मिक अन्न दिलं नाही, जर त्यालाच आध्यात्मिक अन्न दिलं तर मात्र बुद्धी, मन आणि इंद्रिया सगळ्यांना काबूत ठेवू शकतं ते. मग ती मन आहे ते इंद्रियांना काबूत ठेवेल, त्या मनाला बुद्धी काबूत ठेवेल, ती सत्सद विवेक बुद्धी जागृत राहील. कारण त्या आत्म्याला आध्यात्मिक प्रवासात, त्या आध्यात्मिक मार्गावरती उन्नती करणं, मग ते अन्न, आध्यात्मिक अन्न म्हणजेच नामस्मरण. ते प्रिस्क्रिप्शन म्हटलं ना जे भगवंतांनी दिलंय, की मग प्रिस्क्रिप्शन हे नामस्मरण आहे आणि त्याच द्वारे आपण त्या
गोष्टीपर्यंत पोहोचू शकतो आणि म्हणूनच त्या आत्म्याला जाणायचं आहे. आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला रूढ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळं सगळं कठीण आहे हो. असं इतकं सांगितलंय म्हणून सोपं नाहीये. परंतु तो प्रयत्न करणं आणि म्हणूनच त्या आध्यात्मिक मार्गावरती आपण कुठेतरी स्वतःला मला वाटतं कुठेतरी थोडं बिगिनर्स जे आपलं लेव्हल आहे, आपण नशीबवान आहोत की आपल्याला हे असोसिएशन, आपल्याला हा साधू संघ, जे काही या साधू संघातून आपण अचीव्ह करतो आहोत, आपण आपलं आध्यात्मिक प्रवासातला जे काही अभ्यास आहे, अध्ययन आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करतोय. पण नुसतंच ते वाढवायचं नाहीये म्हणून भगवंतांनी सांगितलंय त्या ज्ञानाचं आचरण. म्हणूनच कर्मयोग हा ज्ञानयोगापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे आणि म्हणून या कर्माला जाणायचंय. म्हणून त्या मन, बुद्धी आणि इंद्रियावर फक्त त्या कामवासनेचा थर बसू द्यायचा नाहीये. कारण त्या मूळ त्या आध्यात्मिक आत्म्याला जाणलं तर ती मन, बुद्धी आणि इंद्रिय सुद्धा निश्चितच काबूत करता येतील आणि मग आसक्ती, अनासक्ती मधला फरकही जाणवू शकेल. इति तृतीयोध्याय समाप्तः. हा कर्मयोग आपल्याला सांगतोय की हा कर्मयोग, निष्काम कर्मयोग हा ज्ञानयोगापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. नुसतं ज्ञान घेऊन ते गंजवायचं नाहीये हो. त्याला गंज चढेल त्या ज्ञानाला. मग मला इतकं येतंय, तितकं येतंय, पण त्याचं आचरण करणं हे महत्वाचं आहे. म्हणून प्रत्येक दिवशी मी स्वतःला हाच प्रश्न विचारायचा प्रयत्न करते की आपण भगवद्गीता शिकतोय, आपण भगवंतांच्या कृपेने हे शिकवण्याची संधी मिळालेली आहे, पण आपण जगतोय किती भगवद्गीता? ते जगणं जास्त महत्वाचं आहे मला वाटतं. प्रत्येकाने निदान 5% जरी ते जगण्याचा प्रयत्न केला तरी मला वाटतं खूप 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 पुढे प्रयत्न केल्यासारखं आहे आपण. आणि म्हणूनच या कर्मयोगातून भक्ती करणं आपण जाणतो आहोत. निष्काम कर्म जे अकर्माकडे नेतं आहे, भगवत भक्तीकडे आपल्याला नेतं आहे आणि म्हणून या भक्तीच्या मार्गाला लिफ्टचा मार्ग म्हटलंय हो. पुढे जाऊन आपल्याला तेही जाणायचंय. कर्मयोग, ज्ञानयोग, ध्यानयोग सगळं करतोय, टप्प्याटप्प्याने जाऊ ते ज्ञान घेऊन. पण हा जो भक्तीचा मार्ग आहे ना, तो एकदम लिफ्ट सारखा भगवत भक्तीमध्ये आपल्याला त्या भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन करतो. ते जे 9 टप्पे आणि त्या नवविध भक्तीच्या सेवा त्या पुढेही आपल्याला जाणायच्या आहेत. म्हणून मी स्वतःला खूप कंट्रोल करून तुम्हाला ते खूप पुढे जात नाही, कारण संक्षिप्त स्वरूपामध्ये पण त्या अध्यायाचं सार पोहोचवण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न असतो. इति तृतीयोध्याय समाप्तः. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग